नमस्कार. ज्यांना काही पार्ट शरीराचा असेल तो दाबा, फक्त ढेकार येतील अशा प्रकारे. तर अशा रुग्णांना अजीर्णाचा खूप जास्त त्रास असतो, कॉन्स्टिपेशनचा खूप जास्त त्रास असतो. जर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारचे रुग्ण असतील किंवा तुम्ही स्वतः याच्याने जर पीडित असाल तर नक्कीच आयुर्वेदाने बरा होतो आणि हा मुळासकट जातो. यासाठी म्हणून आयुर्वेदिक ट्रीटमेंटमध्ये औषधं आणि पथ्य हे जर तुम्ही व्यवस्थित केले आणि सोबत पंचकर्माची जोड असेल तर हा आजार मुळासकट निघून जातो. तर तुम्ही सुद्धा यासाठी जे आहे ते औषधं घेऊ शकतात आणि पंचकर्म इकडे येऊन अनुभवू शकतात. थँक्यू.